स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण DJI Mini 3 Proची अनबॉक्सिंग करणार आहोत. आपल्या चॅनलला पहिल्यांदाच अनबॉक्सिंग व्हिडिओ करत आहोत. तर व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. तर चला आपण सुरू करूया. आपल्याकडे हे दोन बॉक्स आहेत मित्रांनो. हा बॉक्स तुम्ही बघितलेला आणि हा एक आणखी बॉक्स आहे. तर चला आपण अनबॉक्सिंग चालू करूया. तर सर्वप्रथम आपण हा बॉक्स घेऊ. या बॉक्समध्ये आपल्याला बघायला भेटते, बघूया. तर सर्वात आधी ड्रोन आहे अशा प्रकारे. थोडा बाजूला ठेवू आपण, आतमध्ये काय बघू आणखी. तर याच्यामध्ये आणखी रिमोट आहे ड्रोनचा. आणि आणखी काय बघू तर थोडे बॉक्समध्ये आणखी थोडे कागद आहेत मित्रांनो, त्याचे मॅन्युअल आणि एक्स्ट्रा प्रोपेलर दिले आहेत त्यांनी. आणि एक चार्जिंग केबल आहे मित्रांनो, टाईप-C आहे. तर हा बॉक्स आपण बाजूला ठेवूया आणि याच्यात बघूया काय. तर यामध्ये एक बॅग आहे मित्रांनो, ट्रॅव्हलिंगसाठी. सुंदर अशी बॅग आहे, बघू शकता तुम्ही. चांगली क्वालिटी आहे. तर बघूया याच्यात काय आहे. तर याच्यातही थोडे कागद आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि याच्यात एक्स्ट्रा बॅटरी आहे. काढू आपण. तर याच्यात 2 एक्स्ट्रा बॅटरी दिल्या आहेत त्यांनी. आणि हा चार्जर दिला आहे बॅटरीचा. आणि इमर्जन्सीसाठी तुम्ही हा मोबाईल पण चार्ज करू शकता. आणि बघूया काय. तर याच्यात सुद्धा प्रोपेलर आहेत एक्स्ट्रा आणि एक चार्जिंग केबल आहे. तर हा आपण बाजूला ठेवू आणि ड्रोनचा रिमोट बघूया. तर अशा प्रकारे रिमोट आहे ड्रोनचा, कंट्रोलर. आणि याचे जे कंट्रोलर आहेत मित्रांनो ते पाठीमागे दिले आहेत. ते काढून असे फिट करू शकता आपण. ट्रॅव्हलिंगसाठी चांगलं असतात मित्रांनो, कारण का हँडी होतो, तुम्ही ठेवू शकता. आणि मित्रांनो आता ड्रोन बघूया आपण. तर अशा प्रकारे हा ड्रोन आहे, बघू शकता तुम्ही. खूप छोटा आहे, माझ्या हाताचं एवढंच आहे, बघू शकता तुम्ही. तर ड्रोनला इथे सेफ्टी दिलेली आहे मित्रांनो, गिम्बल आहे इथे, म्हणून सेफ्टी दिलेली आहे थोडी. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथे एक गिम्बल आहे मित्रांनो छोटासा. याच्यामुळे व्हिडिओ स्टेबलाइज होते. आणि थोड्याच वेळात आपण बाहेर जाऊ, तर तुम्हाला आपण फ्लाय करून दाखवू. आपण ट्राय करतो ड्रोन उडवायला. चालू केल्यावर लगेच कनेक्ट होतो. तो सेटिंग करायला लागते थोडी आणि नंतर कनेक्ट होतो. तर आपण आता टेक ऑफ करूया.